हॅलो एव्हरीवन, वेलकम टू अवर चॅनल ॲग्रिकल्चर अपडेट. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ॲग्रिकल्चर अपडेटमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत B.Sc ॲग्री ॲडमिशन 2021 ॲडमिशन प्रोसेस. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की काल दिनांक 6/12/2021 मीन्स तुमचं फर्स्ट राऊंड कॅप अलॉटमेंट लेटर डिक्लेअर झालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना कॉंग्रॅच्युलेशन. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं नाही त्यांच्या मनामध्ये काही क्वेश्चन आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ॲग्रिकल्चर, फार्मसी तसेच इंजिनिअरिंग रिलेटेड ॲडमिशन संदर्भात जे काही इन्फॉर्मेशन आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला लवकरच मिळेल. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहे आणि क्वेश्चन आहेत की फर्स्ट लिस्टमध्ये नाव नाही आले तर काय करायचं, त्यानंतर फ्रीज, फ्लोट, रिफ्यूज नेमके काय असते, नेक्स्ट राऊंडला कॉलेज ॲड करू शकतो का, नेक्स्ट राऊंड कधी लागेल, हे संपूर्ण क्वेश्चनचे आन्सर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट क्वेश्चन, फर्स्ट लिस्टमध्ये नाव नाही आले तर काय करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुमचं जे फर्स्ट राऊंड आहे ते लागलेलं होतं, बट विद्यार्थी मित्रांनो काही विद्यार्थ्यांना कमी पर्सेंटाईल असेल किंवा जास्त पर्सेंटाईल असेल तरीसुद्धा त्यांना कॉलेज अलाउड झालेलं नाही, बिकॉज त्यांनी जे प्रेफरन्स दिलेलं होतं त्या प्रेफरन्सवरती त्यांना कॉलेज अलाउड झालेलं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज अलाउड झालेलं नाही त्या विद्यार्थ्यांना नेक्स्ट राऊंडसाठी वेट करायचं आहे, त्यांना यामध्ये कुठलीही प्रोसेस नसतं. तर विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला बघायचं आहे की तुमचा नंबर त्या प्रेफरन्सला लागलेला आहे की तुमचा कोणत्या कॉलेजला लागलेला आहे. जर सेकंड राऊंडलासुद्धा नाही लागला तर थर्ड राऊंडचं वेट करायचं, निश्चित तुम्हाला B.Sc ॲग्रिकल्चर कॉलेज अलाउड होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर फ्रीज, फ्लोट, रिफ्यूज नेमके काय असते. तर विद्यार्थी मित्रांनो, फ्रीज म्हणजे नेमके काय. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज अलाउड झालेलं आहे त्या कॉलेजला व्हिजिट करून ॲडमिशन कन्फर्म घेणे यालाच फ्रीज असे म्हणतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, फ्लोट म्हणजे नेमके काय. तर विद्यार्थी मित्रांनो, फ्लोट हा ऑप्शन कोणत्या विद्यार्थ्याला असतो, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलाउड झालेला आहे त्या विद्यार्थ्यांना फ्लोट हा ऑप्शन असतो. व त्या विद्यार्थ्यांना फ्लोट हा ऑप्शन का असतो, बिकॉज त्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडला जे कॉलेज मिळालेलं आहे ते राखीव ठेवायचे असेल, मीन्स त्यांची सीट ते ठेवू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठीसुद्धा तुम्हाला कॉलेजला व्हिजिट करून तुम्हाला ते फ्लोट ऑप्शन क्लिक करावं लागतं. तर विद्यार्थी मित्रांनो, फ्लोट ऑप्शन क्लिक करताना तुम्हाला 100 रुपीज पे करावं लागतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं फ्लोट हा ऑप्शन असतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, रिफ्यूज म्हणजे नेमके काय. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलाउड झालेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांना जर ते कॉलेज नको हवे असेल किंवा नाही पाहिजे असेल तर ते विद्यार्थी त्या कॉलेजला रिफ्यूज देखील करू शकतात आणि नेक्स्ट राऊंडला पार्टिसिपेट करू शकतात. बट विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला कॉलेज अलाउड झालेलं असेल त्या विद्यार्थ्याने फ्रीज, फ्लोट, रिफ्यूज यापैकी कुठलंही ऑप्शन केलं नसेल तर त्या विद्यार्थ्यांना नेक्स्ट राऊंडला पार्टिसिपेट करता येणार नाही किंवा त्यांना कॉलेज मिळणार नाही. याची सर्व विद्यार्थ्यांनी दक्षता घ्यावी, नोंद घ्यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट राऊंडला कॉलेज ॲड करू शकतो का. तर विद्यार्थी मित्रांनो, B.Sc ॲग्रिकल्चर ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला प्रेफरन्स द्यावं लागतं. तर विद्यार्थी मित्रांनो, तेच तुमचं कॉलेज प्रेफरन्स असतं. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट राऊंड किंवा त्या नेक्स्ट राऊंडला तुम्हाला कुठलेही कॉलेज ॲड करता येत नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. सर्व विद्यार्थ्यांचे कॉमेंट क्वेश्चन आहेत की नेक्स्ट राऊंडला कॉलेज ॲड करू शकतो का. तर विद्यार्थी मित्रांनो, बी फार्मसी तसेच इंजिनिअरिंग या कॅप राऊंडला आपण कॉलेज ॲड करू शकतो, बट ॲग्रिकल्चरला आपण कॉलेज ॲड करू शकत नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट राऊंड कधी लागणार. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे नेक्स्ट राऊंड आहे ते दिनांक 11/12/2021ला आफ्टर 5:30 PM नंतर रिलीज होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आहे तुमचं ॲडमिशन रिलेटेड इन्फॉर्मेशन. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांशी शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ॲग्रिकल्चर, फार्मसी तसेच इंजिनिअरिंग रिलेटेड ॲडमिशन प्रोसेस संदर्भात इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरच मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केल्याबद्दल तुमचं धन्यवाद.